नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण एक स्पेशल अशी रेसिपी बघतोय, ती म्हणजे सोलापुरी स्पेशल लांबोटी चिवडा। सोलापूरमध्ये सुप्रसिद्ध असणारा असा हा पदार्थ आहे। तुम्ही याला मक्याचा चिवडा सुद्धा म्हणू शकता आणि तोही आज आपण बनवतोय अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये। तर इथे मी घेतलेत अर्धा किलो मक्याचे पोहे। कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी तुम्हाला इझिली मिळतात। तळलेले सुद्धा भेटतात किंवा विदाऊट तळलेले सुद्धा भेटतात। तर विदाऊट तळलेले आहेत, मी तळून घेणार आहे घरीच। तर इथे अर्धा किलो घेतलेत। हे अशा पद्धतीचे असतात, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये। आता अर्धा किलो मक्या पोहे चिवड्यासाठी मी इथे घेतला 1 कप सुकं खोबरं, एकदम बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतले। आता इथे मी खोबरं मोजून घेतलेलं नाही आहे, अंदाजे घेतले। ह्या वाटीने 1 वाटी खोबरं मी कट करून घेतले। तर इथे मी घेतलेत अर्धी वाटी तीळ। हे घरचे तीळ आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडेसे मिक्स दिसत असतील, काळे आणि पांढरे। ह्या चिवड्यामध्ये स्पेशली करून तीळ वापरले जातात। आणि इथे घेतलेत 250 ग्रॅम शेंगदाणे आणि डाळे घेतलेत मी अर्धा कप। शेंगदाणे जे असतात ते गोल शेंगदाणे घ्यायचे, कोणत्याही प्रकारचा चिवडा बनवा तुम्ही। आणि इथे घेतलेत काही कढीपत्त्याची पानं। शक्यतो कोणत्याही प्रकारचा चिवडा बनवताना ताजा कढीपत्ता वापरायचा, म्हणजे त्याने चिवड्याला फ्लेवर छान येतो। तर आता हे सगळे पदार्थ जे आहेत तर ते मी अर्धा किलोच्या प्रमाणासाठी घेतलेत। आता याचा आपण स्पेशल मसाला बनवणार आहोत, तर तो आपण अगोदर बनवून घेऊया। तर एक मिक्सरचं भांडं घेतले आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता इथे मसाले घालून घ्यायचेत। हा जो चिवडा असतो तो थोडासा गोडसर आणि तिखटसुद्धा असतो, त्यामुळे इथे जी साखर मी वापरते ती 3 चमचे वापरते। जे नॉर्मली आपण पोहे खातो त्याच चमच्याने मी इथं सगळं प्रमाण मोजून घेतले। तुम्ही जर चुरमुऱ्याचा चिवडा बनवत असाल तर 2 चमचे साखर वापरा, पुरेशी होते। इथे मी 3 चमचे गोड साखर, 1 चमचे बडीशेप, अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे, 1 चमचा धना पावडर घेतली आहे, 1 चमचा जिरा पावडर घेतली आहे, 1.5 चमचा मी इथं हळद वापरली। तुमची हळद कितपत कलर करते त्याच्यावरती डिपेंड आहे। आणि 2 चमचे इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे। जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर थोडंसं तिखटाचं प्रमाण वाढवू शकता। आणि इथे 1 चमचा मी गरम मसाला पावडर वापरली। आता इथे 1-2 चिमूटभर लिंबूसत्व घेतले, म्हणजे सायट्रिक ॲसिड। हे थोडंसं आंबट जास्त असतं, त्यामुळे प्रमाण कमी वापरायचं। 1-2 चिमूट सायट्रिक ॲसिड घातलं की यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला मीठ। आता अर्धा किलोच्या चिवड्यासाठी किती प्रमाणामध्ये मीठ लागतं हे सुद्धा मी इथं तुम्हाला सांगितलं आहे। तर इथे मी घेतले 1.5 चमचा मीठ। 1.5 चमचा मीठ पुरेसं होतं, अजिबात वरून याला एक्स्ट्राचं मीठ घालायची गरज लागत नाही। हे टाटाचं मीठ आहे, जर तुमचं मीठ थोडंसं कमी खारट असेल तर 2 चमचे वापरा। आणि हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्सरला छान असे फिरवून घ्यायचेत। आणि हे बघा किती छान कलर आला आहे आणि खूप सुंदर असा मसाला तयार होतो। आता या मसाल्याच्या क्वांटिटीमध्ये बरोबर अर्धा किलो चिवडा बनवून तयार होतो, मग तुम्ही तो कोणत्याही प्रकारचा चिवडा बनवला तरीसुद्धा। आता मसाला बनवून तयार झाला आहे, आपण चिवडा करायची तयारी करूया। म्हणजे जो मक्याचा चिवडा पोहे आहेत तर ते आपल्याला तळून घ्यायचेत। आता तळण्यासाठी तेल मध्यम आचेवरती एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे। आणि तेल मध्यम आचेवरती गरम झाल्यानंतर मग गॅसची फ्लेम हाय करायची। तर इथे मी 300 ग्रॅम तेल गरम करत ठेवले। अर्धा किलो चिवड्यासाठी बरोबर 300 ग्रॅम तेल आपल्याला इथं लागतं। हा चिवडा करण्यासाठी तेलाचंच प्रमाण थोडंसं जास्त लागतं, कारण सगळे पदार्थ आपण इथं तळून वापरणार आहोत। हे बघा तेल अजून छान चांगलं गरम झालेलं नाही आहे, मी चेक करण्यासाठी थोडंसं टाकून बघितलं होतं। तेल कडकडीत गरम झाल्याशिवाय मक्याचे पोहे यामध्ये घालायचे नाहीत, नाहीतर ते व्यवस्थित फुलले जात नाहीत। हे बघा आता तेलामधून हलकासा धूर निघतोय। थोडे थोडे टाकायचे, कारण ते तेलामध्ये टाकले की जास्त फुलतात आणि मग ते व्यवस्थित तळले जातात। तुम्ही जर अगदी जास्त क्वांटिटीमध्ये टाकले तर ते पटकन काढता सुद्धा येत नाहीत आणि व्यवस्थित तळले सुद्धा जात नाहीत। अगदी काही सेकंदामध्ये तळले जातात। हे बघा फुलले की लगेच आपण हे काढून घ्यायचे। आता काढताना यामधलं तेल बऱ्यापैकी तुम्ही निथळवून घ्या, म्हणजे काय होतं, कारण एकतर हे पोहे तळण्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं आणि जर तुम्ही तेल व्यवस्थित निथळलं नाही तर चिवडासुद्धा तेलकट होतो। त्यामुळे तेल थोडंसं निथळवून घ्या आणि थोडे थोडे करून पोहे तेलामध्ये छान असे तळून घ्यायचेत। तळण्यासाठी फार असा वेळ लागत नाही, पण थोडे थोडे करून तेलामध्ये तळून घ्या, कारण जो लांबोटी स्पेशल चिवडा आहे तिथे हे पोहे तळूनच वापरले जातात आणि तळण्यासाठी तेलसुद्धा थोडंसं जास्त प्रमाणामध्ये लागतं।
तर हे बघा मी दुसरीसुद्धा बॅच तेलामध्ये टाकले. अगदी टाकल्या टाकल्या पटकन फुलून वरती येतात आणि याचा कलरसुद्धा थोडासा चेंज होतो तळल्यानंतर आणि एकदम कुरकुरीत होतात. यामध्ये जे तेलाचं प्रमाण आहे ते अजिबात राहत नाही. अगदी ऑइल फ्री पोहेसुद्धा आपले बनवून तयार होतात. बघा अशा पद्धतीने सगळे मक्याचे पोहे माझे तळून झालेत. अर्धा किलोमध्ये अशी एक छोटीशी पाटी भरते इतके पोहे आपले इथे तळून होतात. कारण हे दिसायला थोडे दिसतात पण तळल्यानंतर याची जी क्वांटिटी आहे तर ती वाढते, म्हणजे ते फुलतात त्यामुळे जास्त दिसतात. आता पोहे तळून झालेत, आपण बाकीचे जिन्नस सगळे तळून घेऊया. आणि बघा इथं एकदम कुरकुरीत होतात. हा चिवडा जरी तुम्ही असाच ठेवला तरीसुद्धा अजिबात तो नरम पडत नाही. आणि हे बघा पोहे तळण्यासाठी किती तेल संपलं आहे. आता यामध्ये एक्स्ट्राचं तेल अजिबात घालायचं नाही. यामध्येच थोडे थोडे करून राहिलेले सगळे पदार्थ आपण तळून घेणार आहोत. तर आता यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे घ्यायचेत. शेंगदाणे मी 2 बॅचमध्ये करून तळून घेते, म्हणजे व्यवस्थित तळले जातील. कारण तेल कढईमध्ये थोडं राहिले आणि जर तुम्ही परत यामध्ये एक्स्ट्राचं तेल घातलं तर ते तेल खराब होतं, म्हणजे नंतर आपण कशासाठी यूज करू शकत नाही. त्यामुळे आहे ह्या तेलामध्येच थोडं थोडं करून सगळे पदार्थ आपण तळून घेऊया. आता शेंगदाणे तळताना गॅस मध्यम करायचा आणि शेंगदाणे छान असे फुटेपर्यंत तळून घ्यायचेत. शेंगदाणे छान असे फुटेपर्यंत तळले की ते एकदम कुरकुरीत होतात आणि त्याची चवसुद्धा छान लागते. हे बघा पहिली बॅच आपली तळून झाले. आता हे शेंगदाणे सुद्धा काढून घेते. यातलं सुद्धा तेल अगदी व्यवस्थित नितळून काढून घ्या. आता शेंगदाणे सगळे तळून झालेत. नंतर मी आता खोबरं तळून घेते. खोबरं तळण्यासाठी सुद्धा फार असा वेळ लागत नाही. खोबरंसुद्धा अगदी पटकन तळून होतं 1 ते 2 मिनटामध्ये. आणि खोबरं जे आहे ते पूर्णपणे काळपट करायची गरज नाही आहे. थोडंसं लालसर कलरवरती तळून घ्यायचं, म्हणजे ते तेलामधून काढल्यानंतर सुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि त्यामुळे सुद्धा त्याचा कलर थोडासा चेंज होतो. त्यामुळे या कलरवरतीच आपण हे काढून घेणार आहोत. आता या राहिलेल्या तेलामध्ये मी डाळी तळून घेते. आता डाळी फक्त तेलामधून अगदी हलकेसे तळून घ्यायचे आहेत. फार असे त्याला तळत बसलं की ते कडक होतात, त्यामुळे अगदी हलकेसे आपण तळून घेणार आहोत. हे बघा डाळीसुद्धा तळून झालेत. मी लगेचच काढून घेते. आणि आता शेवटी राहिलेला जो कढीपत्ता आहे तो मी तेलामध्ये तळून घेते. कढीपत्तासुद्धा अगदी पटकन एकदम कुरकुरीत होतो आणि लगेचच तळला जातो. आता या राहिलेलं जे तेल आहे, अर्धा कप तेल असेल, हे तेल मी अजिबात काढून घेणार नाही. यामध्ये जे तीळ आपले तळायचे राहिलेत ते आपण तळून घेणार आहोत. तीळ तेलामध्ये टाकले की लगेचच गॅस बंद करायचा, कारण तेल जे आहे ते बऱ्यापैकी गरम असतं आणि तीळ तळण्यासाठी फार असं गरम तेल लागत नाही. जर तुम्ही गॅस चालूच ठेवला तर ते तीळ करपतात आणि त्याचा एक वेगळाच असा करपट वास चिवड्याला लागतो. आता तीळ तळून झाले, ते तेलासकटच मी या चिवड्यावरती घालून घेते. आणि हे बघा, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये तेल इथं वापरलेलं नाही आहे आपण फोडणीसाठी, कारण पदार्थ तळून घेतलेत. आता तीळ आणि जे तळलेले सगळे पदार्थ होते ते अगदी एकत्रित व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत. आणि हे तळण्यासाठी याला झाऱ्या, उलटणी किंवा हाताचा वापर अजिबात करायचा नाही आहे. भांडं उचलून त्याच्यानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि चिवडासुद्धा अजिबात असा चुरला जात नाही. तर हे बघा, हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतले. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत बनवून घेतलेला मसाला. तर आता मसाला घातल्यानंतर हे मला या भांड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येणार नाही, म्हणून मी दोन्ही भांड्यामध्ये निम्म निम्म करून घेतले. आणि मग आता आपण यामध्ये तयार करून घेतलेला मसाला घालायचा. हा जो मसाला आहे तर तो अर्धा किलोच्या प्रमाणासाठीच आहे, त्यामुळे जितका मसाला बनवला आहे तेवढा सगळा मसाला आपण यामध्ये वापरणार आहोत. आता दोन्ही भांड्यामध्ये मसाला व्यवस्थित घालून झाला की भांडी उचलून जशी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने चिवडा मिक्स करून घ्यायचा. याला हाताने वगैरे चोळत बसायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही हाताने चोळत बसला तर सगळीकडे मसाला अगदी व्यवस्थित पसरला जात नाही. जर तुम्ही या पद्धतीने मसाला मिक्स केला किंवा चिवडा मिक्स केला तर अगदी सगळीकडे मसाला व्यवस्थित लागतो आणि त्याच्या कुठे गुठळ्याही बसत नाहीत आणि मसालासुद्धा तळाशी राहत नाही. कारण चिवडा थोडासा गरम असतो तेव्हाच आपण यामध्ये मसाला घातला की अगदी सगळीकडे सारखा मसाला व्यवस्थित पसरला जातो. आणि हे बघा, अशा पद्धतीनं सगळीकडे मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला आहे आणि एकूण इतका चिवडा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत आणि टेस्टी चिवडा तयार होतो. हा जो चिवडा आहे तो चवीला थोडासा गोडसर असतो आणि तिखटसुद्धा असतो, फार असा चटपटीत नसतो. जर तुम्ही कधी सोलापूरला गेलात
तर या चिवड्याला जर मक्याचा चिवडा असं सोलापूरमध्ये म्हणत नाही आहेत, कारण हा जो चिवडा आहे तो लांबोटीमध्ये प्रसिद्ध आहे, त्यामुळे याला लांबोटी चिवडा म्हणतात. अगदी सातासमुद्रापलीकडे प्रसिद्ध असणाऱ्या अशा काही सोलापूरच्या स्पेशल रेसिपी आहेत, त्यातलाच हा एक म्हणजे लांबोटी चिवडा. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि सोलापुरी स्पेशल लांबोटी चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. अजून सोलापुरी स्पेशल बऱ्याच रेसिपी आहेत, त्यासुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन.